तर हॅलो गाईज, लक्ष्मण ड्रॉइंग या युट्यूब चॅनल मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ नाही किंवा काय नाही. तर आज आपण असा एक इंटरेस्टिंग असा एक व्हिडिओ घेऊन आलो, तो म्हणजे महाराष्ट्राचे आराध्य दैवत मानले जाणारे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची आज आपण ड्रॉइंग काढणार आहे. ऑलरेडी मी त्याला आउटलाईन केलीच, फक्त आज आपण शेडिंग त्याला करणार आहे. आणि हा व्हिडिओ पूर्णपणे हे असेल, एकदम फायनल असेल. आणि जास्त काही व्हिडिओ मोठा नाही, छोटासा आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, कुठे स्किप न करता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर चॅनल जर कोणी जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर आपण डायरेक्ट जास्त न वेळ घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करू.